इथे हा साप 2 दिवस खड्ड्यात अडकलेला, तर आमच्याने सर्प मित्रांना बोलावून त्याला बाहेर काढून त्याला सुरक्षित सोडायला लावले. वाऱ्याची ती गोड साद मन हरवून जाई सारी, माझ कोकण सुंदर. मस्त पैकी खात बसले. घावणे आणि चपाती घातले त्यांना खायला. तिकडे 2 खात आहेत. ती बसली आहे. इकडे एक आहे. ही बघा, ही अजून एक आली इकडे खायला. बघा कशी मस्त पैकी खात आहेत. हे असं आहे ना, रोज घालावं लागतं. हा नाही घातलं तर वाट बघत बसणार. कोकिळ गाते गोड गाणी सकाळच्या त्या वेळेस, मातीचा सुगंध येतो पावसाच्या वेळेस, माझं कोकण सुंदर मनाला देई निवांतपण. एक आवळे महाराज आले खायला. किती गोड दिसतात खाताना ना. सागराच्या लाट म्हणती तसाचा पाऊस पडून गेलाय. परत येना पुन्हा इथे, मन माझं हरवून बसलं कोकणाच्या त्या निसर्गात रे, माझं कोकण सुंदर. स्वप्नामध्येही येतं जिथे मनाला शांती मिळते, तेच माझं खरं घर होतं. त्याला पण बिचारायला खायचं, पण मी ती उभी आहे ना. अरे एक आरुताई काती आहे ना, तिच्या मागे तिच्या तोंडातला घ्यायला ती पळाली तिकडे.
तोंडातलं गेलं आला घेतला गेला उचलून. पाणी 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 कावळा आला ना. खरंच किती गोड दिसतात खाताना. मी एकही दिवस सुकवत नाही त्यांना घालायला. नाही घातलं ना तिथे इथे वर बारीच्या इथे बसणार बघत बसणार बारी उघडेपर्यंत. आणि बारी उघडलं की असे पळत येणार फटाफट खाण्यासाठी. काल तर अक्षरशः माझ्या हातातली घेऊन गेली चपाती. ती 4 जण आणि ही ते 5वी ते खाते. बघा तिकडे चिवताई पण आली खायला. प्राण्यांना जे घालण्यात जो समाधान भेटतो ना तो दुसरं काहीच नाही. त्यांना खाताना बघताना जो समाधान भेटतो तो तर वेगळाच. असे खातायत किती गोड वाटतायत बघा. तरी नशिबात पाऊस नाही आहे. ॲक्च्युली पडत होता म्हणून एवढं घातलं नाही. आता मी खूप लवकर घालते. पाऊस होता म्हणून नाही घातलं. म्हणतात आता पाऊस नाही तर त्यांना घालूया खायला. घेऊन पळाली कशी आहे. आता गेली जनावर. या दोघींचं बघा काय चाललंय. कशी बघते. कोकण माझ्या लाटावरती स्वप्न माझी. निळा निळा दर्या सोनेरी वाळू. नारळाच्या सावलीत बसूया दोघं. हापूस आंब्याचा गोडवा सारा तुझ्या हसण्यात दिसतो मला. गर्द हिरवी डोंगर रांग मन माझं हरवून जात तिथं. कोकणची ही जादू भारी पुन्हा पुन्हा बोलवत मला. चल ना जाऊया कोकणात. लाटा बरोबर गाऊया गाणं.